नमस्कार, मास्टर रेसिपीज मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। काही शहरं, काही गावं, काही राज्य अशासाठी प्रसिद्ध असतात की तिथली वास्तू, तिथल्या पुरातन गोष्टी, तिथले राजे, तिथले राजवाडे आणि त्याचबरोबर ते गाव प्रसिद्ध असतं तिथल्या खाण्याच्या पदार्थांसाठी। अशीच लिस्ट जेव्हा काढायला बसलो मी तर भरपूर गावांची लिस्ट निघाली, भरपूर पदार्थ निघाले आणि असं करता एक खूप आवडीचं माझं गाव आहे जुन्नर। शिवनेरीच्या पायथ्याशी आहे आणि महाराजांचा जन्म तिथे झाला। जुन्नरला मी करपे म्हणून आमचे एक पारिवारिक मित्र आहे त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे मला एक खूप सुंदर भाजीचा प्रकार खायला मिळाला आणि त्या भाजीच्या प्रकाराबद्दल तिथली मंडळी असं म्हणतात की जी मंडळी नॉनव्हेज खात नाही अशा लोकांसाठी नॉनव्हेज सारखा वाटणारा, दिसणारा आणि लागणारा पदार्थ आपण करूया आणि त्याचं नाव आहे मासवडी। आणि ही मासवडी नियोजनबद्ध पद्धतीने जर केली तर ती लवकर होते, कारण त्याच्या प्रोसेस बऱ्याच आहेत। एक तर मासवडीमध्ये भरण्याचा पहिले मसाला, त्याच्यानंतर मासवडी तयार करणं आणि नंतर त्याला ग्रेव्ही हा दुसरा नंतरचा पार्ट आहे। तर पहिले आपण मासवडीचा पहिला मसाला तयार करून घेऊ। आता साधारण 25 ग्राम तीळ आपण भाजून घेतो। तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे। तीळ भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवा की ते भाजायचे तर खरी पण जळू पण द्यायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात। नंतर सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं। आता सुकं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट जे बाजारात पांढरं शुभ्र मिळतं ते नाही, चांगलं सुकं खोबरं आणायचं, किसायचं आणि ते त्याच्यात चव असते। खोबरं किसताना एक काळजी घ्यायची की ते जळू द्यायचं नाही, कारण खोबऱ्यामध्ये तेल असतं आणि ते गरम झाल्यावर आपल्याप लवकर जळू शकतं। हाय फ्लेमवर गॅस ठेवायचा नाही आणि कधी गरज पडली तर गॅस सरळ बंद करायचा। ती पितळेची जी कढई आहे किंवा लोखंडाची कढई त्याच्यामध्ये तेवढी आग धरून ठेवण्याची किंवा गरमी धरून ठेवण्याची क्षमता असते की तुमचं खोबरं तेवढ्या उष्णतेमुळे भाजलं जाऊ शकतं। भाजलेले शेंगदाणे साधारण 25 ग्राम। आता यापैकी तीळ आणि शेंगदाणे जे आहे ते आपण मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घेऊ। हे सत्र एकत्र काढून घ्यायचं आणि हे खोबरं जे आहे आपण जे भाजून ठेवलं होतं ते आता थंड झाला आणि कडक झाला, त्याला फक्त हाताने चुरायचं आहे। थोडं तेल, यामध्ये अर्धा चमचा लसूण, छान परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा साधारण वाटीवर तो सुद्धा आपण परतून घेऊ। याला छान कोरडं करून घ्यायचं आपल्याला मंद आचेवर। लालसर झालं की आल्याची पेस्ट, गॅस बंद आणि हा मसाला या कोरड्या मिश्रण। आता भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हा मसाला जो आहे तो आता आपण एकत्र करून घेऊ। साधारण 2 चमचे तेल, यामध्ये हळद, तिखट आणि आता गॅस थोडा बंद करू आपण, कारण हळद तिखट जळायला नको। आणि हिंग, यामध्ये साधारण 3 वाट्या आपण पाणी टाकलं आणि आता परत गॅस सुरू। ते पाणी छान उकळल्यानंतर पुढची प्रोसेस, चवीनुसार थोडंसं मीठ आणि नंतर चण्याच्या डाळीचं पीठ
आणि सगळ्यात सोपी प्रोसेस म्हणजे हे जे असतं आपण केक वगैरेसाठी वापरतो आणि असं सतत हलवत राहायचं. हे असं छान पसरून घ्यायचं आणि गरम असतानाच यामध्ये आपण जो मसाला तयार केला आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करायचं. आणि गरम असतानाच ह्याला असं छान मासोळीचा आकार द्यायचा. आता ही वडी आपण काढून ठेवू. साधारण 5 मिनिटं एक आपण असं ठेवलं तर ती छान सेट होते आणि थंड झाल्यावर तिला इझिली आपण घेऊ शकतो अशा पद्धतीने. एक टिप तुम्हाला देतो ती अशी की आपण जेव्हा मासवडी बनवतो तर त्यावेळी हे पीठ गरम असताना ते प्रक्रिया सगळी करावी लागते. पण तुम्ही जर एकटेच असाल आणि तुम्हाला एकट्यालाच करायचे की एका पाठोपाठ 3-4 मासवड्या बनवायच्या तर ती बनवता बनवता पीठ थंड होतं. मग काय करायचं अशा वेळी की त्या पिठात थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा त्याला गरम करायचं आणि पुन्हा मागासारखी प्रोसेस. आता एक 10 मिनिटं याला थंड करायचं आणि नंतर तुम्ही याला कापून खाऊ शकता. आणि दुसरी एक गोष्ट, ह्याला ग्रेव्ही बरोबर किंवा रस्स्याबरोबर सुद्धा खातात. याच्यात अजून मी एक प्रकार करतो की अशी पोळी तयार झाल्यानंतर फक्त हिंग मोहरीची फोडणी तयार करायची, त्यावर टाकायची ढोकळ्यासारखी आणि ती मासवडी खायची. आता ही मासवडी जी आहे ती आपली तयार झाली आणि जास्त वेळ ठेवल्यामुळे स्टीफ झाली. कधी जर घाई असेल तर त्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं 5 मिनिटं तरी चालेल. अशी छान स्टीफ होते. आता कट करू याला. तर अशी ही मासवडी केल्यानंतर तुम्ही तशी खा किंवा मी जसं सांगितलं की फोडणी घालून तुम्ही खाऊ शकता किंवा ग्रेव्ही बरोबर खा. या ग्रेव्ही बरोबरची ही कशी खायची पुन्हा पाहू केव्हा तरी. पाहत राहा मास्टर रेसिपीज.